कित बस नहीं हां ते तू काय ना मुका फेसबुक पे काय ना भाई कितना आम्ही नॉर्मल फोन नो आम्ही ती नॉर्मल मनुष्य रे गोयची माती हां ते जनरेट के नाम पूछता है पहले तुम्हारा जनरेट नाम तू लाइव वहां तो तू लाइव वहां था बटवायचं की नाही कोणा ते लाइव फॉर एवरीबॉडी हेलो हाय हां ओके एक्शन दी रा एक्शन दी एक्शन दी हां सांग एक्शन हां एक्शन ओय लाइव वहां तो प्रॉब्लेम है रे फॅमिली नाही ना पण फॅमिली पर सगळे लाईव्ह वाले प्रॉब्लेम फॅमिली पर आले प्रॉब्लेम काहीच ना हां आज त्यांचं बुनियाद याव इतने आम्ही ग्राउंडर आहे रे टूर्नामेंट चलता हो मोबाईल पडालो तू गेलो हां होता तू लाईव्ह वहां चोय मुगे हेजे चोय हेलो कोई सांग आता बसले रे आम्ही थिंग गेम चलताय बेजार येयलो ओय बच्चा कर पान जाय बर जाऊ ना टूर्नामेंट करू पिटेरा को उबरा होता है ना एक्शन पिटेरा को उबरा होता है ना उबरा म्हणून सांगू तो फकाण कोत रे उबरा म्हणून सांगू उबरा म्हणून सांग रे त्याका ए कॉटेज ना एक बियर दी आई कोटेशन पिन आणू पिटेरा उबरा म्हणून सांगू दिया मरता के यार एकू कितरे तू गांव बाव मेळाय मरे सांगा ना पिटेरा उबरा म्हणून सांगू पिटेरा को ओ तो सिरियल हा सिरियल क्या रे एक्शन येयला डबर घालना मरे कितको कोणत्या लाईव्ह आहात आम्ही लय रे तू त्या कॉल रे हां आता डायसान कित केलें चलता हिंगा आख्खें आयज सगळें ब्रॉडकास्ट केलें तेणें मागीर तेगे चोयत न्हू कनेक्टेड गोवन्साचें कितें रे आं आवय सगळें मरे अरे कित कायलां ग्रिल कित केलां ते चिकन विंग्स कितें रे बारीक मरे तुमगेले थंय कितें घालपा मरे थिंगा कॅटलेट्स बा जावं चॉप्स म्हणून घालपा मरे लॅम्ब चॉप आं कोण टेरेको ओके तो हा होते बसोन हा ओके उलयता कडेन म्हाका एक बेजार येईल म्हणटा बेजार येयलो लोक पाट कितें तेंचो इथं लायव चड लाईव्ह नाका just gonna give a fuck you up your channel आणि स्पेशली लोक बियॉन्ड जेन फॅट जाता तेंगे नाका आमपी नाही न्हू अरे कित केलं तू एक दिस मरे काउंटिंग झगड्यात बन आता